श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मला कमेंट आले की व्यंकटेश स्तोत्राचा तुमचा अनुभव सांगा. तर या व्हिडिओमध्ये मी तेच तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन माझे स्वतःचे अनुभव शेअर करणार आहे. तर सुरू करूया व्हिडिओ. तर हा जो अनुभव आहे, ज्यावेळेस मी फर्स्ट टाइम व्यंकटेश स्तोत्र करत होते त्यावेळेस एक अनुभव शेअर करणार आहे. आणि आता काही दिवसांपूर्वी मी व्यंकटेश स्तोत्र केलं होतं, म्हणजे आय थिंक गॅप झाला त्याला, म्हणजे 4-5 महिन्याचा तरी गॅप झाला, त्यावेळेस मी व्यंकटेश स्तोत्र केलं होतं. तो एक तुम्हाला अनुभव शेअर करणार आहे. तर कारण की हे दोन अनुभव माझ्यासाठी खूप असे मोठे अनुभव आहेत, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर फर्स्ट टाइम ज्यावेळेस आपण व्यंकटेश स्तोत्र मी ज्या सॉरी ज्यावेळेस मी फर्स्ट टाइम व्यंकटेश स्तोत्र मला करायचं होतं, त्यावेळेस मला व्यंकटेश स्तोत्राबद्दल काहीही माहीत नव्हतं. पण तसंच व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते माझ्या स्वप्नात येत होतं. तर हा मग नंतर मी तर ह्याची माहिती घेतली की हे व्यंकटेश आहे काय, कसं करायचं, काय करायचं. त्यावेळेस मला कळले 21 दिवस 21 वेळाची सेवा. तसेच मी माझ्या एका गुरुजींना बोलले की मला व्यंकटेश स्तोत्र करायचं आहे, तर मी कसं करू. तर त्यांनी मला सांगितलं की आधी तू 40 दिवसाचा संकल्प सोड, कारण काय होईल म्हणजे की ज्यावेळेस तू 21 दिवसाच्या संकल्पाला बसशील त्यावेळेस तुला सोपं पडेल, म्हणजे ते तुला पाठ होऊन जाईल आणि ते तुला सोपं पडेल. डायरेक्ट तू 21 दिवसाचा संकल्प सोडू नकोस. तसंच मी 40 दिवसाचा संकल्प केला. 40 दिवसाच्या संकल्पामध्ये मला काय अनुभव आला की जे 40 दिवस आहेत कंटिन्यू भगवान विष्णू माझ्या स्वप्नात असायचे. असं एक सुद्धा दिवस नाही झाला की भगवान विष्णू माझ्या स्वप्नामध्ये येत नव्हते. इतकी सुंदर अशी प्रतिमा यायची की मी त्यांचं वर्णन सुद्धा करू शकत नाही, एवढं सुंदर यायचे भगवान विष्णू. तसेच जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते देखील माझ्या स्वप्नामध्ये कंटिन्यू असायचं. आणि त्यासोबत जे गुरुचरित्र आहे ते देखील माझ्या स्वप्नात यायचं. हा झाला 40 दिवसामधला जो गॅप आहे तो मी कंटिन्यू केला, म्हणजे जे 40 दिवस आहेत हे माझे असे गेले. तसंच त्यानंतर मी एकादशी होती, आय थिंक 40 दिवस झाले, त्याच्या 4-5 दिवसानंतरच मी एकादशीला सुरुवात केली 3 दिवसाच्या संकल्पाला. तर 3 दिवसाचा मी संकल्प सोडला 21 वेळाचा. तर 21 दिवस मग त्यांना त्याच्या मतामध्ये 4-5 दिवस दिले, त्यावेळेस मला कोणतंही स्वप्न वगैरे पडलं नाही. पण 3 दिवसामध्ये वापस मला तेच स्वप्न पडायला लागले, तीच मूर्ती, ती इतकी सुंदर मूर्ती मी ते तुम्हाला सांगू शकत नाही. तर ते 3 दिवस सिर केले. मग त्यानंतर अजून मी 4-5 दिवसानंतर 21 दिवसाच्या संकल्पाला बसले. पण एक मी तुम्हाला सांगायचं विसरले, जो 40 दिवसाचा पिरियड होता, तुम्ही बोलला की तुम्ही 40 दिवस सेवा कशी केली, तर मी तुम्हाला काय सांगते माझ्यासोबत काय झालं की 40 दिवस मला कोणताही प्रॉब्लेम आलाच नाही. 40 दिवस आले त्याच्यानंतरच मला जो काही प्रॉब्लेम आहे तो आला, आणि ते प्रॉब्लेम झाल्यानंतर वापस मी 3 दिवसाच्या संकल्पाला बसले होते. तर असे माझे 40 दिवस गेले. कारण की तुम्ही बघा की 40 दिवस मला कसलाच प्रॉब्लेम आला नाही, म्हणजे जे आपण आपला मासिक धर्म म्हणतो तो मला कसलाच आला नाही. नेमकं 40 दिवस गेल्यानंतर आले, म्हणजे हा एक चमत्कारच म्हणा. तर तसं झालं. नंतर मी 21 दिवसाचा संकल्प सोडला. तर 21 दिवस माझे गेले, म्हणजे मला स्वप्न वगैरे यायचे, गुरुचरित्र माझ्या स्वप्नामध्ये येतच होतं, तसेच भगवान विष्णू देखील माझ्या स्वप्नामध्ये येत होते, आणि तसे जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते देखील माझ्या स्वप्नामध्ये असायचं. तर असे माझे 21 दिवस गेले. तसेच काय व्हायचं की मला मधामधात काय व्हायचं की हा मी नाही करत व्यंकटेश स्तोत्र. 21 दिवसाचा ज्यावेळेस मी संकल्प सोडला नाही करत, मला खूप कटा आलाय आणि काही नाही. आपण एरवी तुम्ही बघाल की मी 12-1 वाजेपर्यंत माझा मोबाईल वगैरे बघणं असतं किंवा दुसरं कोणत्या तरी मी कामात असते. बट त्या 21 दिवसामध्ये मला काय असायचं की 9 झोप लागायची, तरीही मला काय व्हायचं की निश्चित झोप सुटली होती. मी दिवसा जरी झोपले तरी मला रात्रीच्या 9-8 झोप लागायची. ते त्यावेळेस मला झोप लागली की मग खूप सारा प्रॉब्लेम व्हायचा. तर मला अशी झोप यायची, मला मग उठून जाऊ वाटायचं किंवा मला ते स्तोत्र वाचूच वाटत नव्हतं, असं व्हायचं या 21 दिवसामध्ये. तर 21 दिवस असेच निघत होते. पण 21व्या दिवशी मला सगळ्यात मोठा अनुभव आला. तो म्हणजे काय झालं की 21व्या दिवशी हा मला तर मला माहित होतं की मला काही ना काहीतरी अनुभव येईल, कारण की मला हे मनातून असं पक्क विश्वास बसलेला होता की नाही आज मला काहीतरी अनुभव येणार आहे. तर 21व्या दिवशी काय झालं, स्तोत्र वगैरे वाचून झालं, सगळं सायलेंट होतं, कारण की रात्रीच्या 12 वाजता काही आवाज वगैरे जास्त नव्हतं. स्तोत्र आहे ते माझं सगळं वाचून झालं. आरती करायची होती, आरतीचं ताट वगैरे मी सगळं तयार केलं. आरती करायला बसले, मागून माझ्या डोक्यावरून कुणीतरी हात फिरवला, एवढं कन्फर्म आहे. पाठीमागं मी कंटिन्यू बघते पण कोणीच नाही. मला पाठवून हात फिरवल्यासारखं झालं. कुणीतरी एकदम असं वाटलं दिव्य शक्ती माझ्या पाठीमागे उभा आहे, तर तसं मला वाटलं. त्यानंतर मग मी काय केलं, आरती जी आहे समोर माझ्या आरतीचं ताट, आणि मी अशी मागं बघून आरती करते. मी समोर देवाकडे एकदाही बघितलं नाही, मागं बघून मी आरती केली. तर मागं बघून माझी आरती झाली, नैवेद्य वगैरे दाखवलं, सगळं झालं, मी जाऊन झोपले. तर
त्या दिवशी स्वतः भगवान विष्णू माझ्या स्वप्नामध्ये येऊन मला बोलत होते. काय बोलत होते, कसं बोलत होते ते मला माहित नाही, पण माझ्या स्वप्नामध्ये ते आले म्हणजे आले. तर असं काहीतरी झालं होतं आणि काय बोलत होते सकाळी माझ्या लक्षात नाही, काही नाही काही नाही, पण ठाम एवढं कन्फर्म सांगू शकते की भगवान विष्णू माझ्यासोबत त्यावेळेस बोलले. काय बोलले काय नाही, पण त्या दिवशी माझे जे घरचे म्हणत होते की मी झोपेत काहीतरी बडबडत असेल किंवा काही झोपेत बावजळे वगैरे असेल, बट मी झोपेमध्ये काहीतरी करत होते, पण ते मला सुद्धा आठवत नाही आहे असं म्हणजे दुसरं म्हणतायत. बट तसं तर म्हणजे मला काय आठवलं नाही, पण एवढं आठवते की मी बोलले भगवान विष्णूंसोबत, तर बोलले आणि माझ्या स्वप्नामध्ये पण इतकी सुंदर अशी प्रतिमा दिसत होती की ते मी वर्णन सुद्धा नाही करू शकतो, असं मी तुम्हाला आधी सांगितलं. असे म्हणजे आपले जे भगवान विष्णू आहेत ते असे मस्त झोपलेले आहेत आणि इतके सुंदर दिसत आहेत, काय सांगावं. तर मला तसं झालं. तर हा झाला माझा पहिला अनुभव. त्यावेळेसपासून मी व्यंकटेश स्तोत्राला गॅप पडू दिला नाही. दररोज माझ्या नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्र असेल तर मी 3 दिवसाचा संकल्प सोडायचे, 40 दिवसाचा सोडायचे, 7 दिवसाचा सोडायचे. मला जसं जमेल तसं मी संकल्प सोडून व्यंकटेश स्तोत्र करत होते. बट एवढं मी सांगत होते की ज्यावेळेस देखील मी संकल्पयुक्त व्यंकटेश स्तोत्र केलं आहे त्यावेळेस गुरुचरित्र जे आहे ते माझ्या स्वप्नामध्ये यायचं. तर मी असं विचारलं आमच्या गुरुजींकडे की माझ्या स्वप्नामध्ये गुरुचरित्र का येतंय, तर मग त्यांनी मला सांगितलं की हा आपण ज्यावेळेस असं करतो त्यावेळेस तो देवाचा आशीर्वाद म्हणून आपल्याकडे येत असतं आणि गुरुचरित्र स्तोपनात येणं हे खरंच खूप भाग्याचं मी म्हणते. त्याचं पारायण करणं हे सर्वात जास्त भाग्याचं, पण ते स्वप्नामध्ये येऊन आपल्याला दर्शन देणं हे देखील तेवढंच भाग्याचं असतं. आता तुम्ही मला विचारत होतात की हा तुमची इच्छा पूर्ण झाली का, तर हो माझी इच्छा पूर्ण झाली. मी जेव्हा 21 दिवस 21 वेळाचा संकल्प सोडला त्यावेळेस माझी इच्छा पूर्ण झाली. त्या 21 दिवसामध्येच माझी इच्छा पूर्ण झाली, इतकं पॉवरफुल आहे व्यंकटेश स्तोत्र. त्या 21 दिवसामध्ये आय थिंक मी ज्यावेळेस 40 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र करत होते संकल्पयुक्त, त्यावेळेस माझ्या इच्छा जे पूर्ण आहेत ते व्हायला स्टार्ट झालं होतं. आणि ज्यावेळेस मी 21 दिवस माझे कम्प्लीट झाले त्यावेळेस माझ्या जितकी काय मनामध्ये इच्छा होती ती देखील झाली होती. तसेच आता ते आता काय झालं की मी अधून मधामध्ये 3 दिवसाचा 7 दिवसाचा संकल्प सोडायचे, पण त्यानंतर काय झालं की माझ्याकडून एकदम 6 महिन्याचा गॅप पडला व्यंकटेश स्तोत्राच्या सेवेला. कारण की माझी डिलिव्हरी वगैरे होते त्यावेळेस मला सेवा करायला कसलं जमलं नाही, तर 6 महिन्याचा गॅप पडला. माझी डिलिव्हरी वगैरे झाली, मी वापस मी संकल्पयुक्त करायला सुरुवात केली. तर ती एक माझ्या बेबीसाठीच इच्छा होती ती, तर माझं बेबी वगैरे झालं होतं पण थोडं ते वीक होतं, त्यामुळे मी संकल्पयुक्त व्यंकटेश स्तोत्र करत होते. त्यावेळेस मी संकल्प वगैरे सोडला. तर काय झालं, माझे 19वा दिवस होता मला आठवते, 19वा 20वा असा असेल दिवस, किंवा 21वाच होता कारण की मला ठीक आठवत नाहीये, बट 19, 20, 21 असा दिवस होता. या 3 दिवसामधला एकच दिवस असेल. तर काय झालं, माझं व्यंकटेश स्तोत्र वाचायला मी आंघोळ वगैरे केले बसले, माझं अर्ध वाचणंही झालं, पण तितक्यात मला कडीचा आवाज यायला लागला. इतका जोरामध्ये कडीचा आवाज यायला लागला, मला वाटलं चोर वगैरे आली का काय. तर त्यावेळेस मग तो आवाज ऐकते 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 मला भीती वाटायला लागली, कारण की कसं होतं त्यावेळेस चोऱ्या वगैरे व्हायची जर आमच्या इकडं भीती होती. तर त्यामुळं मी आईला बोलवलं, माझ्या आई बसली, अर्धा 1 तास कसलाच आवाज झाला नाही, तोपर्यंत माझं वाचणं देखील झालं होतं. एका दुसऱ्या वेळेस राहिलं होतं, आई आली बसली 1-1.5 तास काही आवाज नाही, ती वापस झोपायला गेली. वापस माझं मी वाचणंच कंटिन्यू ठेवलं. आणि त्यावेळेस काय झालं की मी स्तोत्र वाचताना उठले, कारण की आपल्याला स्तोत्र वाचताना उठायचं नसतं, तर देवाने तो माझ्याकडून खंड पाडला. तर त्यावेळेस काय झालं, तसंच त्यावेळेस तसं झालं. मग त्यानंतर वापस आई गेली झोपली, वापस कडीचं इतक्या जोरा जोरात आवाज यायला लागला, मी भिवून पळाले तिथून, उठले भिवून पळाले तिकडं आणि आईला बोलवते, आई मध्ये कुठे काय आवाज येतो. आम्ही आजूबाजूच्या सगळ्या जणांना जमा केलं की आवाज येतोय कडीचा, आवाज येतोय कडीचा, आणि कुणी तर कुणीच नाही, म्हणजे तसं म्हणजे आवाज कुणालाच येत नव्हता, फक्त माझ्या एकटीला येत होता एवढा मोठा मोठा कडीचा आवाज. आणि आता मी तुम्हाला सांगते तरी मला असं अंगावर काटे आल्याने होते, तर इतक्या मोठ्या मोठ्याने कडीचा आवाज येत होता. मग ते झालं. मग त्यानंतर मी आरती वगैरे केली, सगळे आजूबाजूचे वगैरे ते गेले आणि मग आरती वगैरे झाली माझी. पण त्यावेळेस माझ्याकडून व्यंकटेश स्तोत्रामध्ये खंड पडलं. मी स्तोत्र करताना उठते, कारण की व्यंकटेश स्तोत्रामध्ये ज्यावेळेस करतो त्यावेळेस स्वतः देव विघ्न टाकत असतात. तर तसंच झालं असेल, कडेचा आवाज आला म्हणून मी भिवून उठले. मग त्यावेळेस तसं झालं आणि त्यानंतर आरती वगैरे केले, वापस जाऊन झोपले. वापस भगवान विष्णूंची तीच मूर्ती माझ्या स्वप्नामध्ये यायला लागली. आणि मी तुम्हाला आधी सांगितले इतकी सुंदर आणि मनमोहक अशी मूर्ती ती की मी त्याचं वर्णन सुद्धा करणं खूप कठीण आहे. आणि भगवान विष्णू
त्यावेळेस सुद्धा माझ्या स्वप्नामध्ये आले. मला आठवते मी त्यांच्याशी बोलले देखील. मी बोलत होते असं, एका साईडला मी उभा होते, एका साईडला ते उभा होते, आणि ते मला असं म्हणजे असा रस्ता होता आणि मी त्या रस्त्यावरून जाते आणि ते माझ्यासोबत बोलत बोलत चालतात, असं मला स्वप्न पडलं त्यावेळेस. मग त्यानंतर सकाळी ज्यावेळेस मी माझ्या गुरुजींना विचारलं असं असं झालं होतं कधीचं, ते म्हणले हां असं होतं, व्यंकटेश स्तोत्र करताना खूप साऱ्या लोकांना असं भास होतात, किंवा म्हणजे भास म्हणून नाही ते गोष्ट खरीच असती, पण ते आपल्या एक त्यांनाच ऐकायला येते, दुसरं कुणाला ऐकायला येत नाही. हा माझा स्वतःचा पर्सनली अनुभव आहे. तर मग हे असं माझं व्यंकटेश स्तोत्राचे दोन्ही अनुभव आहेत, आणि हा ज्या इच्छेने मी केलं ती इच्छा देखील माझी पूर्ण झाली आहे. तर जे 21 दिवस आहेत त्यामध्येच माझी इच्छा कधीही पूर्ण होते ज्यावेळेस मी संकल्पयुक्त करते. मी तुम्हाला कळकळून सांगते, तुम्ही कितीही नास्तिक असाल किंवा तुम्हाला देव बघायचा आहे, तुम्ही संकल्प सोडा. 21 दिवस 21 वेळा तुम्हाला देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन देईल. कारण की खूप सारे जण असे नास्तिक आहेत, ते म्हणतात की जे देव वगैरे मानत नाहीत, ते म्हणतात की देव नसतो. मी तुम्हाला सांगते, तुम्ही 21 दिवस 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचा संकल्प सोडा, तुम्हाला देव स्वतः दर्शन देईल. हा अनुभव माझाच नाही तर असे खूप सारे जण आहेत ज्यांनी ज्यांनी व्यंकटेश स्तोत्राचा अनुभव घेतलाय, तुम्ही त्यांना विचारा की ते तुम्हाला काय सांगतील, आणि ते बघा. मी तुम्हाला साक्षात सांगते की देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन देतो. तुम्ही नास्तिक जरी असाल ना तर तुम्हाला विश्वास पटेल की हा देव आहे, कारण की ते तुम्हाला फील होईल. फील होणार नाही तर साक्षात तुम्हाला देव तुमच्या डोळ्यासमोर येऊन दर्शन देतील. इतक्या काही गोष्टी होतात या व्यंकटेश स्तोत्रामध्ये. तर मी तुम्हाला कळकळून सांगते, तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी व्यंकटेश स्तोत्राचा संकल्प सोडा 21 दिवस 21 वेळा. काहीही प्रॉब्लेम नाही, जास्त नियम अवघड वगैरे काही नाही येत. व्यंकटेश स्तोत्र कसं करायचं, काय याचे नियम आहेत, त्यावर मी व्हिडिओ देखील बनवला आहे, तुम्ही तो जाऊन बघा. नियम वगैरे काहीही अवघड वगैरे नाही आहेत. 21 दिवसाचा प्रश्न आहे. रात्री असंही आपण मोबाईल वगैरे बघत जागत असतो, 12-1 वाजेपर्यंत जागतो. तर जास्तीत जास्त तुम्हाला टाइम किती लागेल, अर्धा, 1 तास, 2 तास, 3 तास, पण जे तुम्हाला दिसेल त्यानंतर, ते खरंच खूप मोठी गोष्ट आहे. मी स्वतःला खूप असं लक्की समजते की मला साक्षात भगवान विष्णूंनी दर्शन दिलं या व्यंकटेश स्तोत्रामध्ये. कारण की जे एवढे लाखो जप तप वगैरे करतात ते कशासाठी, की देवाची एक झलक भेटावी, एक त्यांचं दर्शन भेटावं. तर मी तुम्हाला म्हणते ना, तुम्ही 21 दिवसाचा संकल्प सोडून बघा, तुम्हाला दर्शन भेटेल, म्हणजे भेटेल आपल्या भगवान विष्णूंचं कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये. माझ्यासोबत कसं झालं हे मी तुमच्यांना सांगितलं आहे, की माझ्या स्वप्नात पाहू ना की मी भगवान विष्णूंसोबत बोलले, ते माझ्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. तर मी तुम्हाला देखील सांगते, आयुष्यात एकदा तरी व्यंकटेश स्तोत्राचा संकल्प सोडा. जास्त अवघड वगैरे काहीही नियम वगैरे नाही आहेत. तर इथेच आपण हा व्हिडिओ संपवत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. खूप सारे जण आहेत जे सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करा.